नमस्कार, रेखास कुकिंगमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत धाबा स्टाईल चिकन. तर धाबा स्टाईल चिकन कसे बनवायचे, काय बनवायचे त्याची सर्व आज आपण पद्धत बघून घेणार आहोत. नेहमी तेच एकाच प्रकारचे चिकन खाऊन खाऊन आपल्याला पण खूप कंटाळा आलेला असतो. म्हणून म्हटलं आज थोडं वेगळं करून बघूया. तर खूपच छान लागतं आणि झटकीपट बनणारी वस्तू आहे. खूप जास्त उशीर लागत नाही त्याला. तर एकदा तुम्ही पण करून बघा. तर आज आपण बघूया कसे बनवायचे आहे धाबा स्टाईल चिकन. त्याला जास्त मेहनत नाही लागत, काही नाही, न शिजवण्याची गरज न काय, डायरेक्टच आपण फोडणीला टाकणार आहोत. आणि चवीला सुद्धा खूपच छान लागतो, जरासुद्धा चिकनचा वास येत नाही. तर कसं बनवायचं आहे, त्याची काय पद्धत आहे ती आज आपण ह्या व्हिडिओमधून बघून घेऊ. व्हिडिओ पूर्ण बघितला तर आपल्याला कळेल कसं बनवलं आहे, कसं नाही बनवलं आहे, काय पद्धतीने केलं आहे. म्हणून आपण पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सर्वप्रथम आपण कढईमध्ये थोडं जास्तच तेल घ्यायचं आहे, कारण आपल्याला कांदा तळायचा आहे. नेहमीप्रमाणे कांदा भाजायचा नाही आहे तेलात, आपण थोड्या वेगळ्या स्टाईलमध्ये करतो आहे. म्हणून कांदा सर्वप्रथम आपण तळून घेऊ. कांदा छान ब्राऊन होईस्तोपर्यंत आपल्याला तळायचा आहे. 5 ते 10 मिनटं लागतात आपल्याला कांदा तळायला. पण असं जर चिकन केलं ना तर याची खूपच चव चांगली येते आणि थोडी टेस्टमध्ये बदल होतो. आता आपला कांदा छान भाजून झालेला आहे. त्याला आपण एका चाळणीत घेऊ, म्हणजे काय एक्स्ट्रा तेल असेल ती निघून जाईल. नेहमीच आपण कांदा भाजून नंतर खोबरं भाजून करतो ना, म्हणून ह्यावेळी थोडंसं वेगळं केलेलं आहे. आता आपला कांदा सर्व तळून आपण बाजूला काढून घेतलेला आहे. त्याच तेलामध्ये आता आपण काजू घेतलेले आहेत 10-15, ते सुद्धा तळून घ्यायचे. जास्त ब्राऊन नाही करायचे आहेत आपल्याला, फक्त थोडासा लाल कलर आला की आपण त्याला काढून घेऊ. तर बघू शकता काजू छान भाजले गेलेले आहेत, तळले गेलेले आहेत. आता आपण काजू एका ह्याच्यामध्ये काढून घेऊ आणि त्याच तेलामध्ये आता आपण खोबरंसुद्धा तळून घेणार आहे. खोबऱ्यालासुद्धा थोडासा लाल कलर आला की आपण त्याला काढून घेणार आहे, जास्त करपवायचं नाही. आता खोबरंसुद्धा छान भाजलं गेलं आहे, त्यालासुद्धा आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. आणि सर्व आपण जेवढे मसाले तळून घेतलेले सर्व थंड झाल्यावरच मगच मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. आता सर्व जिन्नस तळून घेतलेले सर्व आपण बारीक करून घेणार आहे. एका कुकरमध्ये तेल घेतलेलं आहे. ज्या तेलात आपण कांदा तळलेला तेच तेल घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यात जो आपण वाटण करून घेतलेलं ते टाकून घेऊ. वाटण आपण 2 ते 3 मिनटं छान तेलात भाजून घेणार आहे. कारण आपलं वाटण छान तळलेलं आहे म्हणून आपल्याला जास्त तेलात भाजण्याची काही गरज नाही. फक्त 2 ते 3 मिनटं आपण त्याला तेलात भाजणार आहोत. आता त्याच्यात 2 चमचे आलं लसूण पेस्ट आहे, ती सुद्धा टाकून घेऊ आणि तिलासुद्धा 1 ते 2 मिनटं मसाल्यासोबत छान भाजून घ्यायची. आता आलं लसूण पेस्ट छान भाजून झालेली आहे. तेलसुद्धा छान सुटलेलं आहे, बघू शकता मसाल्याला.
आता आपण त्याच्यात मसाले करून घेऊ. 2 चमचे लाल तिखट घेतले, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा चिकन मसाला, हळद आणि मीठ. त्याला आपण 2 मिनटं भाजून घ्यायचे. छान असं कुकरला तेल सुटोपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. तर बघू शकता किती छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला मसाला भाजला गेला आहे. आता आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं चिकन धुवून ठेवलं होतं, त्या मसाल्यामध्ये टाकून घेऊ. आणि मसाल्यासोबत आपण चिकन 2 ते 3 मिनटं छान परतून घेणार आहे. मसाल्यासोबत असं चिकन परतलं का नाही, म्हणजे चिकनला एक वास असतो, तो येत नाही. म्हणून आपण 2-3 मिनटं छान परतून घेणार आहे. छान असा चिकनचा कलर बदलला तोपर्यंत आपण त्याला परतून घेतलेलं आहे. आता एकदा अजून परतून घेऊ. छान परतून झालेलं आहे. तर त्याच्यावर आपण 4 ते 5 मिनटासाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. 5 मिनटं झालेली आहेत. परत आपण एकदा थोडीशी कोथिंबीर टाकून सर्व चिकन छान असं व्यवस्थित हलवून घ्यायचं. चिकन छान मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला पाहिजे तेवढी ग्रेव्ही आपण करू शकतो. त्याच्यात आपण आपल्या आवडीनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला किती ग्रेव्ही पाहिजे किती नाही. तर आम्ही चिकन भाकरीसोबत खाणार आहोत, म्हणून थोडीशी जास्त ग्रेव्ही ठेवणार आहे. आणि असं चिकन एकदा घरी करून बघा, खूपच छान लागतं. तर आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. आता कुकरला 2 शिटी करायच्या आणि नंतर कुकर थंड झाल्यावर आपण एका बाउलमध्ये सर्व करून घेऊ. तर आपलं चिकन रेडी झालेलं आहे. बघू शकता किती छान अशी तर्री आलेली आहे, सेम धाबा स्टाईल. तर एकदा घरी करून बघा.